पाचगणी शहरात लॉकडाऊनच्या काळात हातावर पोट असणाऱ्या मजूर, दिव्यांग, वृद्ध व प्रवासाच्या साधनांची गैरसोय असणाऱ्या नागरिकांना आमदार मकरंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली तुरडाळ, तिखट, तेल, चहा, साखर इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. मी शेखर कासुर्डे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष पाचगणीमध्ये टुरिस्ट टॅक्सी संघटना या धंदा त्यांचा 2-3 महिन्यापासून बंद आहे. त्यांच्यावर खूपच अशी वाईट परिस्थिती आलेली आहे. याला एक हातभार म्हणून आमदार मकरंद पाटील यांच्या माध्यमातून त्यांना धान्याचं वाटप 40 ते 45 टुरिस्ट टॅक्सी संघटना यांना त्यांच्याकडून करण्यात आहे. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पाचगणी शहर. आता गेले 2 महिने आमच्या इकडे लॉकडाऊनमुळे आमच्या टॅक्सी टुरिस्टवाल्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्या संदर्भात आम्ही समोर शेखरदादा कासुर्डे पाचगणी शहर यांच्याकडे निवेदन दिलं. त्या निवेदनाद्वारे आम्हाला ज्यांना नायक मकरंददाबा पाटील यांच्या मार्फत काही धान्याचे किट आम्हाला टुरिस्टवाल्यांना देण्यात आले. त्यामार्फत आम्ही त्यांचे धन्यवाद बोलतो आणि त्यांना आमच्यातर्फे सर्वांचे धन्यवाद बोलतो. खरात पाचगणी येथील रहिवासी असून इथे टॅक्सीचा व्यवसाय करतो आणि तसंच इथे जवळपास 30 ते 40 टॅक्सी व्यवसाय ते टुरिस्ट टॅक्सी व्यवसाय करतात. त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आल्यामुळे इथले जे आमचे आमदार आहेत मकरंददाबा पाटील व आमचे जननायक हे शेखर कासुर्डे यांनी आम्हाला अन्नधान्य वगैरे देऊन आमच्या उपासमारीवरती थोडीशी मदत केली. त्यांचा मदतीचा हातभार मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे.